नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे साध्या सोप्या पद्धतीमध्ये फ्राईड राईस. इथे मी एक पेला बासमती तुकडा राईस 2 वेळ धुवून घेतला आहे. आपल्या हाताच्या बोटांना 3 पेरे असतात. तांदळाच्या वर मधलं बोट ठेवायचं आहे आणि 1.25 पेरे पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तांदळामध्ये पाणी घालून झाल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी थोडीशी कोथिंबीर, 15 लसणीच्या पाकळ्या, 5 कढीपत्ते, 4 हिरव्या मिरच्या आणि 5 मिरी घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, मिरची, लसूण, कढीपत्ता आणि काळी मिरी घालून वाटून पेस्ट बनवून घ्यायची आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर भात परातीमध्ये काढून मोकळा करून घ्यायचा आहे. कढईमध्ये 6 चमचे तेल घातलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा गुलाबी झाल्यानंतर वाटून घेतलेली कोथिंबीर, लसूण, मिरची, काळी मिरीची पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. गरम मसाला घरी तयार केलेला आहे. एक बटाटा लांबट कापून घातला आहे. बटाटा थोडा भाजून घेतल्यानंतर किसलेलं गाजर घालायचं आहे. किसून घेतलेली शिमला मिरची घातली आहे. ओला वाटाणा, फरसबी, फ्लावर यासारख्या भाज्या आपण वापरू शकतो. हे सर्व तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 3 मिनिटांसाठी शिजवायचं आहे. 3 मिनिटांनंतर गाजर, शिमला मिरची, बटाटा शिजलेला आहे. आता यामध्ये मोकळा करून घेतलेला भात घालायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवायचं आहे. टोपाचा तळ जर पातळ असेल तर तवा ठेवून टोप ठेवायचा आहे. अगदी कमी वेळेत होणारा आणि टेस्टी फ्राईड राईस तयार आहे. मुलांना आवडेल अशी फ्राईड राईसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की